आपल्याजवळ आले आहेत शेवया खायला मालवणी लाईफचे सर्व लकी दादा झोपलेले पार्टीला गेले. श्रेयस दाबून बघता बघूया आता ताकद त्याच्यात किती आहे ती. चल दाब जोरात चल म्हणून ताकद होई. दाब दाब जोरात रहू. ते गोळे पटापट करून सोडूचे लागतात नाहीतर पीठ घट्ट होत राहतं. त्यामुळे परत एकदा ढवळून घेता. घट झाला काय तर आता मिक्सरला लावून आणल्या ना आणि बारीक वाटलं ना एकदम बारीक वाटून घेतलं आणि त्या आता त्या गुळाच्या तर मित्रांनो आता विनोदला तर आवडला. लकी दादांका पण बोलवलेलं आहे पण ते फोनच उचलत नव्हते. विनोद पण फोन लावत होतो पण ते काय इले नाही. त्यांना नेक्स्ट टाइम बोलवूया आपण. चला तर आता मी पण खाऊन घेते आधी नंतर बघतोय. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो बरेच दिवस रेसिपीचा काय व्हिडिओ बनवलो नाही तर आज आम्ही एक रेसिपी बनवतलो शेवये आणि रस. तर आज बऱ्याच दिवसांनी शेवयाचो आणि रसाचो बेत करूचो. दोघे तिघे जण मित्र येतले आणि त्याच्यासाठी बनवतो. तर चला आता ते कसे बनवतात ते बघूया आपण. काम चालू आहे त्याचा. चला तर मित्रांनो शेवया बनवचा व्हिडिओ हे तुमका नक्की आवडत आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता बघूया शेवया कसे बनवतात ते. शेवया पण आणि रस पण. चला तर तर मित्रांनो ही शेवयांची पहिली प्रोसिजर चालू आहे. हे आता काय करतं पीठ चाळून घेतात. कसला पीठ आता तांदळाचा ना. तांदळाचा पीठ तर चाळून घेता. त्याच्यानंतर काय करायचं मग गरम पाणी अच्छा म्हणजे हा गरम पाणी करून ठेवलेला ना. हे गरम पाणी करून ठेवलेला ता हे करायचा आणि नंतर या पीठ एका टोपात दुसऱ्या घेऊन ता ढवळून नंतर त्याचे गोळे बनवून त्याच्यात टाकतात ना. गोळे बनवून नंतर त्याच्यात टाकायचे. आता हे किती पीठ घेतलं साधा 2 किलो हा ना. 2 किलोचे केले तर साधारण किती होतील. आपल्या रेशनच्या तांदळाचंच पीठ आहे ना या. म्हणजे आपल्या रेशनावर जे तांदूळ भेटतात त्याचंच ह्या पीठ आहे. त्याचे पण चांगले होतात. नाचणी असले तर नाचण्याचं पीठ असलं तर नाचण्याचे पण चांगले होतात. तर मित्रांनो आता हे पीठ चाळून घेता आणि इकडे सृष्टी पण ते रस बनवची तयारी करता. तर चला बघूया काय रसासाठी काय काय लागतात. इथं रस बनवची तयारी. ते काय करतो खोबरा किसून घेता ना. खोबरा किसून घेऊन त्याच्यात जिरा आणि गुळ ना. ते नंतर दाखवूया कसा काय करतात ते. खोबरा किसून घेऊन दे. किती घेतलं खोबरा. 1.5 नारळ. मोठे असले तर 1.5 नाही आणि लहान असले तर 2 होय ना. तर 10-12 जणांसाठी रस तयार होतो होय ना. मित्रांनो मोठे नारळ असतील तर 1-1.5 नारळ घ्यायचो आणि छोटे असतील तर 2. तर एवढे नारळ घेतले तर 10-12 जणांसाठी तो रस रेडी होईल. नाहीतर कमी पडता मग काही लोक असेच पितात. आता हे पीठ भागवून घेता. हे बघा टोपातलाच पाणी घ्यायचा गरम आणि त्याच्यात पीठ भागवून घ्यायचं.
आता गुळ कापून घेता. किती गुळ घेतला? 1 किलो? अर्धा किलो. अर्धा किलो गुळ. हे 1.5 नारळ, नारळाचं खोबरं आणि काय हे जिरा ना? जिरा सगळा घ्यायचा. 10 रुपयाचा जिरा घ्यायचा. मग या सगळं काय करू का? खोबरा. गुळ मग नुसताच मिक्स करायचा ना त्याच्यात? जरा मिक्सरला फिरवला तरी चालतं, पण वेगळा खोबऱ्यात घालतात. बारीक होऊसाठी फिरवतात का ना? तर खोबरा नुसता मिक्सरात लावून घ्यायचा ना. केवढे करायचे? नाही करायचे, जास्त मोठे नाही करायचे. तर ते गोळे करायचे याचे पिठाचे आणि त्या पिठात शिजासाठी सोडायचे ना. शिजा पाहिजे. जिरा हा आता पाट्यावर वाटून घेतो ना. जिरा पूड बारीक पूड करून घेतो. त्याच्यात घालूक बरी पडतं ना. बारीक मिक्सरात लावलेला तेवढं लागत नाही. बारीक केला की लागतं ना. किती बारीक करतो बघूया. पूड करायची एकदम. मित्रांनो आता हे पिठाचे गोळे करून ओके झाले ना. तर एवढे शिजवू दे बघा. आता हे किती वेळ शिजवायचे? कड इलो की डायरेक्ट मग ते शेवये काढायचे ना. कडा बरोबरच. हा म्हणजे ते पेवान वर येतं म्हणजे. कड इलो की मग याच्यात शेवये काढून घ्यायचे. आता गोळे टाकून झाले ते शेवटचे 2च आहेत. तो पण आपण आता पुढची रस बनवायची प्रोसिजर बघूया. तर रस बनवता बाकी एका बाजूक रस बनवता, एका बाजूक शेवयाचं काम चालू. आता सृष्टी रस बनवता. गुळ लावून घेतलं काय? गुळ मिक्सराक लावून घेतल्या. काय गाळूची गरज नाही सर. हा म्हणजे गाळू डायरेक्ट घालायचा ना त्याच्यात. मिक्सराक लावून घेऊ. बारीक होतो. खडे खडे राहूनच नाही. बरोबर. पाणी घालायचा. खोबरा पण मिक्सराक लावून घ्यायचा आणि नंतर याच्यात गाळायचा ना. आता खोबरा मिक्सराक लावून आणीत त्याच्यानंतर त्याच्यात असं गाळून घेतलं. आता मिक्सरला लावून आणल्या ना आणि बारीक वाटलं ना. एकदम बारीक वाटून घेतलं आणि त्या आता त्या गुळाच्या पाण्यात. गुळच आहे ना, तर पाणी नाही ना.
मिक्सरला लावलेला गूळ, त्याच्यात तो खोबरा वाटून आणलेला हे करायचं पाणी घालून. आता आपल्या किती हवं रस तो बघायचो. आपल्याला अधिक हवं तर ह्याच्यात परत पाणी ओतायचं ना त्या खोबऱ्यात. हो. आणि या जिरा, जिरा पूड वास मस्त येतात. बारीक केलेला जिरा का त्याच्यात वापरायचा. जिऱ्यानं त्याला टेस्ट येतं. आणि मीठ. मीठ किती? मीठ आता रस असत तसा. हा म्हणजे चवीसाठी. हा. त्याच्यात आता मी 1 चमचा टाकलं आणि वाईस टाकते. म्हणजे 1.5 चमचा. 1.5 चमचा मीठ टाकलं. आणि आपल्याकडे रस आपण अजून हवं ना, तो वाढवाय ना, हो. पाणी घालून वाढवायचा. हा. आणि हवं तर ठेवायचं सगळं ते बघा. हे बघा, समज ह्याच्या भांड्यात त्याच्यात आता येईल. हा तर हे असं रस बनवायचं. मित्रांनो आपलं आता रस तयार झालोय बघा. आता पुढचा म्हणजे शेवये बनवायचे आहेत. हे बघा. आमचं शेवगा बरीच वर्ष झाली, आमच्या जन्माच्या आधीपासून आणि त्याला आता बरीच वर्ष झाली ते शेवग्यात. त्याच्यातच आम्ही शेवये काढतो. तर ते पण काढून घेऊया. आता मी ते शेवये दाबतलंय वरून. हे बघा. काही आता येईल ते फिरवचे असतात, हे असं दाबूचे असतात. हे बघा एकदम बारीक शेवये येतं त्याच्यात. त्याचा दाबूचा लागता. ह्याच्यात पीठ टाकायचं आता आणि त्याच्यानंतर दाबायचा. तर आता मी ते दाबतलंय. श्रेयस व्हिडिओ बनवत. क्लासाची दांडी मारल्या ना, त्यामुळे त्याला आता व्हिडिओ बनवायचं काम देतोय. मित्रांनो आता हे गोळे पिठाचे करून टाकलेले ते आता हे बघा वरती येईल सगळे. त्यामुळे आता हे रेडी झाले. आता याची आपण ह्याच्यात टाकून शेवये काढायचे. झाले नाही गे? झाले बघ. तर मित्रांनो आता हे गोळे काढून घेतलेले आहेत ते हे करायचे, त्याच्यात दाबायचे ना. काय थांब. हे बघ अशी शेवई येतात. हे बघ नाही झालं. अशी शेवई येतात मस्त एकदम बारीक. ते दाखव. हा बस आता इथे दाखव.
एक दाबशील. गरम गरम दाब, मग दाबते. श्रेयस दाबून बघता, बघूया आता ताकद त्याच्यात किती आहे ती. चल दाब जरा, चल म्हणून ताकद होई. दाब दाब जोरात, राहू उभं. दाब. दाबणारच नाही, दाब. अरे अरे अरे, चल चल, सरळ दाब. अरे सरळ सरळ. हा, जाऊ देत जाऊ देत. नाही, याच्यात ताकदच नाही का दाबू. बघा किती मस्त बारीक येतात. हे बघा, काढल्यान काढल्यान एक काढल्यान ताकद नाही. राहून दे, चल. बारीक केलेत बघा मस्त पैकी. आमचं शेवगा जवळजवळ आमच्या आजीच्या काळापासून 100 वर्ष तरी होऊन गेले त्या शेवग्याक. लाकडी येतोय बघा, बरंच जुनं. त्याच्यातच आम्ही बनवतो. आता शेवया तयार झाले, रस तयार झालो. तर थोड्या वेळाने ते आपण टेस्ट करायचे. मग दोघे तिघे जण मित्र येतले, ते इले की नंतर टेस्ट करूया. मित्रांनो, आता आपले शेवया आणि रस तयार झाला. आपले मित्र येतात दोघे जण, शैलेश आणि विनोद कांबळे. विनोदला तुम्ही मालवणी लाईव्ह चॅनल वरती बरेच वेळा बघितला सर, होय ना विनोद? विनोद कांबळे आणि शैलेश एका पण बघितलात माझ्या बरोबरच. तर हे आता दोघे जण घावणे आणि रस, घावणे नाही सॉरी, शेवया आणि रस खाऊ गेले. विनोदसाठी खास बनवलेले आहेत ते, स्पेशली विनोदची फरमाईश. खाऊन बघा रे, रस बीस कसं झालं. उगाच सांगा नको, मस्त झालं. एका विचारू ए बाबू कसं झालो. हा, एका मस्त म्हटलं म्हणजे झालं. विनोद तुका आवडलं ना? स्पेशली तुझ्यासाठी बनवलेलं होतं. हा, नक्की ना? तर मित्रांनो, आता विनोदला तर आवडला. लकी दादांका पण बोलवलेलं आहे, पण ते फोनच उचलत नव्हते. विनोद पण फोन लावत होतो, पण ते काय इले नाही. त्यांना नेक्स्ट टाइम बोलावूया आपण. चला तर आता मी पण खाऊन घेते आधी, नंतर बघतोय. आपल्या जवळ आले आहेत शेवया खायला मालवणी लाईफचे सर्व लकी दादा. झोपलेले, पार्टीला गेलेले, त्यांना झोपेतून उठूनच बोलवलंय. तर दादा कसे झाले आहेत? एक नंबर एक नंबर एक नंबर ना? खूपच सुंदर. आणि हे पण दादा आलेत, यांचं नाव आहे सचिन दादा. तुम्हाला पण आवडले ना? एक नंबर. मित्रांनो, यांना पण आवडलेत, विनोदला पण आवडले. खास ऍक्च्युली हे खास विनोदसाठी बनवलेले. विनोदची फरमाईश होती. एक नंबर ना? तर मित्रांनो, शेवयाचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर त्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल
तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.